नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला गरम मसाला रेसिपी दाखवणार आहे। ही व्हेजसाठी नॉनव्हेजसाठी चांगली आहे आणि चविष्ट असा हा मसाला आहे। तुम्ही करून बघा। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघा। त्याच्या अगोदर मी तुम्हाला चमच्याचं माप सांगते। हा मोठा चमचा आणि हा छोटा चमचा। तुमच्याकडे जसे जेवणाचे चमचे असतील हा मोठा आणि छोटा याप्रमाणे तुम्ही घ्या। आता मी सांगते त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष देऊन ऐका। एक वाटी बघा ही मोठी धने घेतलेले, ते देशी धने आहेत, गावठी धने म्हणतात ह्याला। आणि त्याच मापाने बघा अर्धी वाटी जिरे घेतलेले आहे। जर तुम्हाला अर्धी वाटी समजत जर नसेल तर 3 चमचे जिरे आहे। मोठा 1 चमचा बडीशेप आहे, छोटा अर्धा चमचा शहाजिरा आहे, अर्धा चमचा लवंग आहे, 4 दालचिनीचे तुकडे आहेत, बारका छोटा चमचा मिरा आहे, 4 चक्री फूल आहेत आणि छोटा चमचा बारका त्रिफळ आहे, मोठा 1 चमचा दगडफूल आहे आणि जावित्री घेतल्यात बघा 3। ह्याच्यामध्ये मसाला वेलची 4 आहेत आणि 13 साध्या हिरव्या विलायच्या आहेत बघा। आता ह्याच्यामध्ये बघा तेजपत्ता घेतलेला आहे, 6 ते 7 पाग आहेत पानं आणि ही आपली काश्मीरी मिरची आहे बघा 2 घेतलेले। ती कशासाठी तर त्यांना आपला मसाल्याला कलर चांगला दिसतो, बाकी काही नाहीये। कढई गरम करत ठेवलेली आहे तर त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया। त्याच्या अगोदर काय करायचं, थोड्या वेळ पहिलं जे आपले धने आणि जिरे भाजून घ्यायचे। मिनिटभर चांगले बघा कलर चेंज होस्तोवर मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे। पहिले एकसारखं बघा हलवून भाजलेलं आहे तर असा कलर आलेला आहे। जास्त भाजायचं नाहीये आपल्याला, एकदम लाल असं करायचं नाहीये। साधारण असं भाजलं की वास सुटतो। आता बारीक गॅस करते, बारीक गॅस केलेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा ही शहाजिरं, बडीशेप, त्रिफळा, ही चक्री फूल आहे, मिरी, दालचिनी, लवंग, दगडी फूल आणि जावित्री, मसाला विलायची, हिरवी विलायची आहे आणि ह्याच्यामध्ये बघा आता तेजपत्ते आणि 2 मिरच्या बघा। असेल तर टाका, नसेल तर नाही टाकल्या तरी चालतील, फक्त मी ती कलरसाठी टाकलेलं आहे। आता हे एकसारखं हलवून बघा हे थोड्या वेळ भाजून घ्यायचं, एकदम बारीक गॅसवर भाजून घेते। गरम मसाले जास्त प्रमाणात भाजायचे नाहीये, मसाल्याला चव येत नाही आणि मसाला वेगळाच लागतो। ह्याच्या अगोदर पण मी मसाल्याच्या भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, तर त्यामुळे मी तुम्हाला हा अजून एक मसाला बनवून दाखवते। आणि मसाला कसा 1 महिने 2 महिने एवढा करून नाही ठेवायचा, त्याच्या वासामध्ये फरक पडतो। तर त्यासाठी बघा ही थोड्या वेळ आता मी भाजणार आहे। एकदम स्लो गॅस केलाय, पहिलं धने आणि ते भाजताना मीडियम गॅसवर भाजलेत। आता हे बारीक गॅसवर 1 मिनिटभर मी भाजते आणि मग गॅस बंद करूया। मिनिटभर बघा भाजून घेतलेले। आता मी गॅस बंद करते। तुम्ही लोकांनी जी आता सिक्रेट मसाल्याची रेसिपी बघितलेली आहे तर तुम्हाला मी सगळ्यालाच थँक्यू बोलते। का थँक्यू बोलते की तुम्ही रेसिपी बघता आणि लाईक करत नाही। आता गॅस बंद झालेला आहे आपला आणि त्याच्यावर हे मी थोड्या वेळ हलवून घेते आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे बारीक करायचे। थंड झालेला आहे बघा मसाला एकदम। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया। मसाला एकदम थंड करून घ्यायचा, गरम घ्यायचा नाहीये। मसाला बघा मी सगळा काढून घेतलेला आहे। आता ह्या मसालाचं मी तुम्हाला सांगते, एकदम फास्ट ह्याच्यावर करायचं नाही, बंद चालू करून बघा बारीक करायचे, कारण जर जास्त गरम झाला ना तर त्याची चव लागणार नाहीये। म्हणून थोडं चालू करायचं, परत बंद करायचं, परत चालू करायचं, बंद करायचं, अशा पद्धतीत बघा बारीक करायचं आहे। आणि मला भरपूर कमेंट आल्या होत्या की तुमचा मिक्सर कोणता आहे, तर माझा हा उशाचा मिक्सर आहे। 3-4 वर्ष झाले मी वापरते, हा मिक्सर चांगला आहे। तर तुम्हाला कुणाला जर हा मिक्सर घ्यायचा असेल तर ह्याची लिंक मी ह्या रेसिपीच्या खाली देते। मसाला बघा आपला बारीक करून झालेला आहे, बघा किती बारीक झालेला आहे। बंद चालू करून मी बारीक केलेला आहे, कारण एकसारखा जर चालू केला की नाही तर तो जास्त गरम पण होतो। तर बघा अशा पद्धतीत बारीक झालेला आहे। आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते। वाटी घेतलेली आहे बघा, त्याच्यामध्ये आपण हा मसाला काढून घेऊया। बघा किती मस्त असा झालेला आहे। मसाला कधी पण फास्ट ह्याच्यावर करायचा नाही, एकसारखा मस्त होतो बघा मसाला, वास तसाची तसा राहतो। आणि मसाला किती 1 महिना 2 महिने टिकाय पुरता करायचा, जास्त करत बसायचं नाही, कारण की त्याचा वास निघून जातो। आपण सारखं उघडतो बंद करतो ठेवतो त्यामुळे त्याचा वास निघून जातो। त्यामुळे गरम मसाले कधी पण थोडेसे कमीच करायचे, जेवढे लागेल तेवढे। तर बघा अशा पद्धतीत हा मसाला झालेला आहे। तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।